नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, भरपूर दिवसांनी मला काय बोलायला जमत नाही, याला सांगत होतो पण हा काय बोलत नाही। तर मित्रांनो, आज दत्त जयंती आहे, त्यानिमित्त व्हिडिओ करतोय मी, गावी आले। तर मित्रांनो, सकाळीच व्हिडिओ करणार होतो, तर सकाळी म्हणजे धांदलीमुळे भरपूर धावपळ झाली आल्यावर सकाळी, तर त्याच्यामुळे व्हिडिओ करायला भेटली नाही। कीर्तनाचे एक व्हिडिओ केले, पण ती पण DSLR केल्यामुळे ती पण भरपूर मोठी झाली। कीर्तनच काही 2 तासाचं झालं ना कपाळाला, ह्याला नसेल माहिती, तर 2 तासाचं झालं असेल कीर्तन। 2 तासाचं झालं, 4 मी झोपाय गेलो। तर ह्याला 2 तासाचं कीर्तन झालं, तर त्याची व्हिडिओ केली, पण ती व्हिडिओ तुम्हाला नंतर बघायला भेटेल। तर त्याचे पण 2 किंवा 3 पार्ट विभागले होते, कारण एवढी एकदम मोठी टाकू शकत नाही व्हिडिओ। तर मित्रांनो, आताची व्हिडिओ पालखी मिरवणूक, आता सकाळपासून आपल्याला कार्यक्रम दाखवता नाही आला, तर आता पालखी मिरवणूकची व्हिडिओ दाखवणार संध्याकाळी। आता पालखी पुढे गेलेली आहे, तर आम्ही अजून सेटअप आमचा तयार झाला नव्हता इकडे व्हिडिओचा, सर्व शोध चालू होती, तर त्याच्यामुळे जरा टाइम झाला आणि आता पुढे गेले पालखी। तर आता बाकीचं पुढचं का म्हणजे व्हिडिओ आहे ना, ते बाकीच्या ते संभाळतील। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दिंडीची मला मंदिरापर्यंत पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहेत मी, दोघे तिघे जण, बाकी काय नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, चला। मित्रांनो, ओंकारच्या इथे आलं, पालखी पाटणे येत आहे, लय लांब आहे।
मित्रांनो पालखी येत आहे. माणसं बघा माणसं. मित्रांनो चोंड्यात पालखी आली. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. मित्रांनो
पिंग्यापासून शंकर झाला, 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 पिंग्यापासून शंकर झाला. तो नंदीवर बैसून आला, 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 तो नंदीवर बैसून आला. माझा पिंगो पिंगो, माझा पिंगो पिंगो करीतो धिंगो धिंगो रे, माझा पिंगो पिंगो, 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 माझा पिंगो. पिंग्यापासून विष्णू झाला, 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 पिंग्यापासून विष्णू झाला. तो गरुडावर बैसून आला, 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 तो गरुडावर बैसून आला. माझा पिंगो पिंगो रे, माझा पिंगो पिंगो रे, माझा पिंगो पिंगो रे, माझा पिंगो पिंगो, माझा पिंगो पिंगो रे, तो धिंगो धिंगो, माझा पिंगो पिंगो रे, माझा पिंगो पिंगो. पिंग्यापासून शंकर बैसून आला, तो हंसावर बैसून आला, तो हंसावर बैसून आला, तो हंसावर बैसून आला, तो हंसावर बैसून आला, हंसावर बैसून आला, तो हंसावर बैसून आला. माझा पिंगो पिंगो रे, माझा पिंगो पिंगो रे, माझा पिंगो पिंगो, माझा पिंगो पिंगो रे, दिगंबरा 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 जय जय गुरु महाराज गुरु गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय गुरु महाराज